नमस्कार, सुनीता रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची चिक्की। तीळ आणि गूळ अशी दोन्हींची मिळून ही बनवलेली चिक्की आहे। थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे फार पौष्टिक असतात। तिळापासून स्निग्ध पदार्थ आपल्या शरीराला मिळतात, तर तीळ हे आपण खाल्लेच पाहिजे। चला तर मग ही चिक्की आज आपण बनवूनच पाहूया। तुम्ही पाहू शकता ही चिक्की किती सॉफ्ट आणि पटकन तुटते। चला तर ही कशापासून बनवली आहे तेही पाहूया आणि आज ही चिक्की आपण करून पाहूया। त्यासाठी आपण घेतला आहे 1 वाटी तीळ आणि त्याच वाटीने 1 वाटी गूळ। आता गॅसवर एका कढईमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत। 1 चमचाभर यासाठी तूप टाकून घ्यायचं आहे आणि ते गरम झाले की त्यामध्ये 1 वाटीभर गूळ टाकून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि हळूहळू हा गूळ वितळण्यास मदत झाली आहे। आता याला सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे हा गूळ पूर्णपणे वितळतो। तुम्ही पाहू शकता आपला गूळ हा पूर्णपणे वितळला आहे। आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण एका पोळपाटाला तेल लावून घेऊया। पूर्ण पोळपाटाला तेल लावून घ्यायचे। आता आपली चाचणी ही गुळाची जवळजवळ होतच आलेली आहे। आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही चाचणी टाकून पाहायची आहे। याची चाचणी थोडीशी अशी कडक झाली की समजायचं आपली चाचणी तयार झालेली आहे। आता या चाचणीमध्ये आपण तीळ ओतून घ्यायचे आहेत। त्यानंतर एकसारखं हे मिश्रण हलवायचं आहे। मिश्रण एकसारखं हलवलं की त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण आपण अगोदर तीळ हे भाजले नव्हते, त्यामुळे ह्याला थोडंसं 1-2 ते 3 मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे। आणि हे मिश्रण गरम गरमच या पोळपाटावर आपल्याला ओतून घ्यायचं आहे। हे या प्रकारे पसरले जातं। याला आपण बेलण्याच्या सहाय्याने किंवा कशाच्याच सहाय्याने पसरवलेलं नाही आहे, हे ऑटोमॅटिकच पोळपाटावर पसरलं गेलं आहे, कारण हे थोडंसं मिश्रण आपलं पातळ होतं, त्यामुळं पोळपाटावर हे पसरलं गेलं आहे। आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे। सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हळूहळू याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। वड्या अगदी हळूवारपणे पाडायच्या आहे, कारण मिश्रण आता घट्ट व्हायला लागलं की ते सुरी त्यामध्ये जात नाही, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच पटपट यामध्ये वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व वड्या ह्या पाडून झालेल्या आहे। काही वड्या मी सुट्ट्या करून घेतल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता। तुम्ही पाहू शकता या वड्या आपल्या किती सुंदर झालेल्या आहेत। हे मिश्रण अजून घट्टच आहे, याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आता आपल्या पूर्ण वड्या कट करून झालेल्या आहेत आणि मी काढूनही सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत। आपली वडी पूर्णपणे मागच्या आणि पुढच्या साईडने एकदम मस्त आणि प्लेन छान झालेली आहे। यातली आपण एक छोटासा तुकडा तोडून पाहूया। तुम्ही पाहू शकता आपल्या वडी किती सुंदर आणि अशी कुरकुरीत मस्त झालेली आहे। तर तुम्ही ही अशी तिळगुळ वडी घरी नक्की करून ट्राय करून पहा। तर हा तिळगुळ वडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा। तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तयार आहे आपली तिळगुळ वडी।